पायी वारीला परवानगी द्या म्हणून आग्रही मागणी काही जण करत असतानाच संत ज्ञानेश्वर माऊली पालखी प्रस्थान सोहळ्यात परवानगी देण्यात आलेल्या एकूण वारकऱ्यांपैकी 37 वारकरी कोरोना बाधित आढळले आहेत, त्यामुळे पालखी सोहळ्यावर कोरोनाचं सावट अधिक गडद झालंय. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून राज्य शासनानं कोरोनाच्या निर्बंधात आषाढी वारी करण्याचा निर्णय घेतलाय. मर्यादित स्वरूपात पालखी सोहळ्यांना अनुमती देण्यात आली आहे, मात्र पायी वारीसाठी काही वारकरी संस्था अजूनही आग्रही होत्या. अशातच ही धक्कादायक बाब समोर आली आहे. परवानगी देण्यात आलेल्या सर्व वारकऱ्यांना कोरोनाची चाचणी करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. त्यानुसार काल 22 जणांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले होते, तर आज 15 जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी आज 2 जुलै रोजी दुपारी 4 वाजता आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. प्रत्येक वर्षी या सोहळ्याची जय्यत तयारी असते, मात्र कोरोनाबाधित रुग्ण सापडल्यानं अधिक काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे.